नमस्कार। आजच्या व्हिडिओमध्ये आपण निरफणसापासून ही चमचमीत अशी मस्त अशी भाजी कशी करायची ते बघणार आहोत आणि त्याच सोबत या निरफणसाची भजी कशी करायची ते पण बघणार आहोत। बघू शकता भजी किती मस्त झालेली आहे, मस्त अशी टम्म अशी फुगलेली ही भजी आहे। कुठलाही तेलाचं मोहन किंवा खाण्याचा सोडा न वापरता आपण ही मस्त अशी भजी टम्म फुगलेली भजी अशी केलेली आहे। तर निरफणसाचे दोन्ही हे प्रकार चवीला फार अप्रतिम आहेत। तर ते कसे केले ते आता बघूया। तर हा आहे निरफणस, बघू शकता तुम्ही। तर हा मला गावावरून माझ्या नंदेने पाठवलेला आहे। तर म्हटलं चला आपण याची आता भजी पण करूया आणि भाजी पण करूया आणि रेसिपी पण तुमच्याबरोबर शेअर करूया। तर हा असा त्याचा देठाकडचा भाग आहे तो कापून घ्यायचा, निरफणस स्वच्छ धुवून घ्यायचा, देठाकडचा भाग आहे तो कापून घ्यायचा आणि तासणीने त्याच्या वरच्या ज्या सगळ्या अशा ज्या त्याची हिरवी साल आहे ती सगळी काढून घ्यायची आहे। तुम्ही हे व्हिडिओवर सुद्धा करू शकता। तर हा असा निरफणस पूर्ण मी साफ करून घेतलेला आहे। हा एवढासा निरफणस जर विकत घ्यायला गेलं तर फार महाग आहे, 150 ते 200 रुपये याची किंमत असते। तर थोडासा खालचा भाग याचा जो खराब होता, कारण हा घरगुती निरफणस आहे त्यामुळे जेवढा जो खराब भाग होता तो सगळा मी काढून टाकला। आणि हे बघा याची मी भजीसाठी अशी पातळ पातळ कापं काढते आहे। हे बघा, तर त्याचा आतला जो माव्याचा भाग आहे तो कट करून टाकायचा आणि ह्याची अशी ही भजीसाठी आपल्याला कापं काढून घ्यायची आहे। हे बघा, जशी आपण बटाट्याची कापं काढतो ना सेम तशीच याची कापं काढून घ्यायची आहे। याची जी भजी आहेत ना खूप अप्रतिम लागतात, खूप छान लागतात चवीला। तर सगळी अशी मी कापं काढून घेतली आणि याला मीठ लावून घ्यायचं, म्हणजे ही जी भजी खाताना आहेत ना चवीला खूप छान लागतात। एक 5 ते 10 मिनिटं ही अशीच ठेवून द्यायची आणि याला असंच मुरत ठेवून द्यायचं आहे आपल्याला। तर हे बघा, जे मी मगाशी तुम्हाला म्हणत होते त्याचा आतला माव्याचा भाग आहे तो हा जो भाग आहे तो आपल्याला कट करून घ्यायचा आहे, नंतर मग त्याची कापं काढून घ्यायची आहेत। तर आता मी हा भाजीसाठी चिरते म्हणून भाजीसाठी याला छोटे छोटे पीस आपल्याला करायचे। कापं काढताना आपल्याला मोठे मोठे पीस घ्यायचे आहेत आणि भाजीसाठी पातळ पातळ असे छोटे छोटे पीस असे कट करून घ्यायचे आहेत। हे बघा, तर भाजीसाठी आपल्याला असा बारीक बारीक चिरायचा आहे। हे बघा, आणि चिरल्यानंतर पाण्यामध्ये टाकायचे जेणेकरून तो काळा पडणार नाही। तर अशा प्रकारे मी हा जो निरफणस आहे तो भाजीसाठी व्यवस्थित कट करून घेतलेला आहे आणि पाण्यामध्ये ठेवून दिलेला आहे। तर आता 10 मिनिटं झालेली आहेत आणि आपण आता ही निरफणसाची जी भजी करणार आहोत ते बघूया। तर 1 कप बेसन घेतलंय आणि त्याच्यामध्ये थोडंसं लाल मिरची पावडर घातलेली आहे, थोडीशी हळद घातलेली आहे। आता ह्यांची क्वांटिटी तुमच्या आवडीनुसार तुम्ही कमी जास्त ठेवू शकता। चवीप्रमाणे मीठ घातलेलं आहे आणि याच्यामध्ये मी थोडीशी बारीक चिरलेली हिरवी कोथिंबीर घातलेली आहे आणि हे सगळं छान एकत्र करून घेतलेलं आहे। हे बघा, जर तुम्ही इथं बेसन चाळून वापरलं तर खूप चांगलं। मला वेळ नव्हता म्हणून मी चाळत बसले नाही, बेसन तसंच वापरलेलं आहे। चाळून बेसन वापरलं तर याच्यामध्ये गुठळ्या जास्त राहत नाहीत आणि पटकन आपलं बॅटर तयार होतं। आणि याच्यामध्ये मी थोडं थोडं पाणी घालून हे छान अगदी मिक्स करून घेतलेलं आहे आणि याचं आपल्याला एक थोडंसं मध्यम कन्सिस्टन्सीचं बॅटर बनवायचं आहे, बघू शकता। आणि ते खूप चांगलं फेटून घ्यायचं आहे, फेटणं फार महत्त्वाचं आहे। या फेटल्यामुळेच हे बॅटर हलकं होतं आणि आपली भजी जी आहेत ती टम्म फुगतात, सोडा किंवा गरम तेलाचं मोहन न घालता। तर ह्या मगाशी जी आपण कापं करून ठेवली निरफणसाची तर त्यांना मस्त असं मीठ लागलेलं आहे। 10 ते 15 मिनिटं झालेली आहेत, अशी एकत्र करून घ्यायची आणि याच्यामध्ये जे मिठामुळे पाणी सुटलेलं आहे ते सगळं काढून घ्यायचं आहे। हे बघा, आणि एक एक जे काप आहे तर ते आता या बॅटरमध्ये घोळवून आपल्याला तळायला घ्यायचं आहे। तर तेल मी गरम करत ठेवलेलं आहे। गॅसची फ्लेम मिडियम ठेवायची, फार जास्त कडकडीत तेलामध्ये ही सोडायची नाही आहे। तर मिडियम हॉट तेलामध्येच मध्यम गॅस फ्लेमवर आपल्याला ही याची भजी जी आहे ती तळून घ्यायची आहे। हे बघा, बॅटर पण जास्त पातळ ठेवायचं नाही आहे, नाहीतर मग ते कापांना व्यवस्थित कोट करणार नाही। तर मध्यम कन्सिस्टन्सीचं आपल्याला बॅटर ठेवून ही जी भजी आहेत ती मिडियम गॅस फ्लेमवर मस्त अशी तळून घ्यायची आहे, जशी आपण बटाट्याची भजी करतो ना अगदी तसंच। हे बघा, मस्त अशी टम्म अशी भजी ही फुगलेली आहे आणि छान एकदम मस्त अशी त्या पूर्ण कापाला ही भजी आहे ती कोट झालेली आहे। तर दोन्ही बाजूनी मी मस्त अशी भजी व्यवस्थित तळून घेतलेली आहे, बघू शकता। छान अगदी भजी इथं तयार झालेली आहे। तर जे बेसन आहे ते चांगलं जर आपण फेटलं तर त्याच्यामध्ये हवा भरते आणि ते हलकं होतं आणि भजी अशी मस्त फुगतात। आता भाजी कशी करायची ते बघूया। तर
पॅनमध्ये मी 1 चमचा तेल गरम करून घेतलं, त्याच्यामध्ये अर्धा चमचा मोहरी घातलेली आहे। तेलाची क्वांटिटी तुमच्या आवडीनुसार तुम्ही इथं कमी जास्त करू शकता। मोहरी तडतडली की नंतर अर्धा चमचा जिरा आणि थोडासा हिंग घालायचा आहे आणि 1 मोठा कांदा आहे तो मी बारीक चिरून घेतलेला आहे। कांदा थोडा जास्त ठेवायचा या भाजीमध्ये, म्हणजे भाजी खूप छान होते। कांदा चांगला परतवून घ्यायचा, कच्चा ठेवायचा नाही, तो मऊ पडेपर्यंत परतवून घ्यायचा आणि त्याच्यानंतर मी याच्यामध्ये लाल मिरची पावडर घातलेली आहे। हीच भाजी तुम्ही मिरची वापरून सुद्धा करू शकता, मग तुम्ही लाल मिरची पावडरच्या ऐवजी इथं हिरवी मिरची वापरली तरी चालेल। नंतर पाव चमचा हळद घातली, कांद्यामध्ये हे सगळं छान एकत्र करून घेतलं, गॅसची फ्लेम स्लो ठेवून। आणि मग नंतर जे आपण भाजीसाठी जो निरफणस बारीक बारीक पीस करून ठेवलेला होता ते सगळे पीस मी याच्यामध्ये ॲड केलेले आहेत, हे बघा। आणि चवीप्रमाणे मी इथं मीठ घातलेलं आहे आणि ह्या कांद्याच्या फोडणीमध्ये आपल्याला हे जे आहे ते सगळं छान परतवून घ्यायचं आहे। परतवल्यानंतरच मग आपल्याला याच्यामध्ये अगदी बेताचं थोडंसं वाफ बसेल एवढंच पाणी घालायचं आणि मंद गॅस फ्लेमवर आपल्याला ही भाजी आहे ती छान अगदी शिजवून घ्यायची, वाफवून घ्यायची आहे। 10 मिनिटं झालेली आहेत, मध्ये मध्ये चेक करायचं, कारण पाणी जर कमी घातलेलं असेल तर लागू शकते भाजी, त्यामुळे मध्ये मध्ये चेक करायचं। आणि मस्त अशा निरफणसाच्या त्या पीस आहेत, त्या फोडी आहेत, ते चांगलं शिजेपर्यंत आपल्याला ह्या 10 मिनिटापर्यंत चांगलं मस्त असं शिजवून घ्यायचं आहे। आणि त्याच्यानंतर मग मी याच्यामध्ये ओलं खोबरं घातलेलं आहे, हे बघा। आणि ओलं खोबरं घातल्यानंतर ही भाजी आहे ती मस्त अशी मिक्स करून घ्यायची। बघू शकता निरफणसाच्या ज्या फोडी आहेत त्या मस्त अशा शिजलेल्या आहेत, एकदम झुणक्यासारखी अशी ही भाजी झाली पाहिजे, तरच खायला खूप मजा येते। खोबरा घातलाय म्हणून फक्त अर्ध्या मिनिटाची स्लो गॅस फ्लेमवर मी याला वाफ दिलेली आहे, हे बघा। आणि मस्त अशी आपली ही निरफणसाची भाजी इथं तयार झालेली आहे। तर एकाच निरफणसापासून मी इथं भाजी पण बनवली आणि भजी पण बनवली, दोन्ही पदार्थ खूप अप्रतिम झालेले, खूप छान चवीला झालेले। तर तुम्हाला जर हा निरफणस मिळाला तर तुम्ही अशा प्रकारे याचे हे दोन्ही रेसिपी नक्की करून बघा, छान लागतात। सीजनल फळ आहे, ह्या पावसाच्या दिवसामध्येच मिळतं, तर नक्की करून बघा, खूप छान आणि चवदार अशा ह्या दोन्ही रेसिपी निरफणसाच्या तयार होतात। तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट्समध्ये नक्की सांगा, चॅनलला सबस्क्राईब करा। थँक्यू।